या बातमीचे प्रायोजक आहेत रिदान ज्वेलर्स. आमच्याकडे 24 कॅरेट, 22 कॅरेट, 20 कॅरेट आणि 18 कॅरेटचे सोन्याचे हॉलमार्कचे दागिने मिळतील. HUID नंबर प्रमाणित दागिन्यांसाठी GST बिल घेणे अनिवार्य. 100% रिसेल गॅरंटी. इतकेच नव्हे तर प्रत्येक 10 ग्रॅम सोने खरेदीवर 10 ग्रॅम चांदीचे नाणे 20 जुलै 2024 पर्यंत अगदी मोफत. ग्राहकांसाठी विशेष रिदान गोल्ड योजना. ग्राहकांनी सलग 11 हप्ते भरल्यावर 12वा हप्ता आम्ही भरणार. त्याची रक्कम 1000 पुढे कितीही. मजुरीवर 50% सूट देखील मिळेल. पत्ता: रिदान ज्वेलर्स, 133 न्यू तिरेगाव, चांदणी चौक, फॉरेस्ट, सोलापूर. केंद्र शासनाच्या 24 डिसेंबर 2016 अधिसूचनेनुसार वरस्ता सुरक्षा विधेयक 2014 नव्या तरतुदीनुसार वाहन धारकांना वाहन योग्यता प्रमाणपत्र घेण्याकरता विलंब झाल्यास प्रतिदिन 50 रुपये विलंब शुल्काची आकारणी करण्याचा निर्णय शासनाने घेतला. या जाचक वसुली विरोधात मुंबई बस मालक असोसिएशन यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करून सदर निर्णयावर स्थगिती आदेश प्राप्त करून घेतले. 2 एप्रिल 2024 रोजी उच्च न्यायालयाने याचिका रद्द केल्याने 17 मे 2024 रोजी सन 2016 पासून विलंब शुल्क आकारण्याचा निर्णय शासनाने घेतला. या निर्णयाचा फटका राज्यातील लाखो वाहन चालकांना बसला. राज्यात असलेल्या 16 लाख रिक्षांपैकी अनेक रिक्षांच्या योग्यता प्रमाणपत्रास विलंब झाला असल्याने रिक्षा चालकांना कोट्यवधी रुपयांचे विलंब शुल्क शासनाकडून आकारले जाण्याची भीती निर्माण झाली व विलंब शुल्काच्या कारवाईमुळे वाहन चालक त्रस्त झाल्याने रिक्षा चालकांनी सोलापुरात यलगार पुकारला. सोलापूर शहरातील रिक्षा संघटना संयुक्त महासंघ, लाल बावटा रिक्षा चालक संघटना, सोलापूर ऑटो रिक्षा असोसिएशनचे नेते रियाज सय्यद, कॉम्रेड नरसई आडम मास्तर, प्रकाश आळंदकर, अजीज खान, सलीम मुल्ला, प्रहार रिक्षा संघटनेचे मोहसिन बागवान, चांदसाब मुजावर यांनी एकत्रितपणे रिक्षा चालक संघटना संयुक्त कृती समितीची स्थापना केली. समितीमार्फत शासनास निवेदन सादर केले. 29 जून रोजी सोलापुरातील रिक्षा चालकांचा मेळावा आयोजित केला. या मेळाव्यास रिक्षा चालकांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाल्याने 3 जुलै 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर रिक्षा चालकांचा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात आषाढी वारी निमित्त सोलापूर जिल्ह्यात येणारे सन्माननीय यांना 16 जुलै 2024 रोजी घेराव घालण्याचा इशारा देण्यात आला. या घेराव आंदोलनाच्या पूर्वतयारी करता कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पंढरपूर, मोहोळ, बार्शी, अक्कलकोट या तालुक्यात भेटी घेऊन तेथील रिक्षा चालकांनाही आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन करत सोलापूर जिल्ह्याच्या वतीने घेराव कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले. 11 जुलै रोजी प्रभारी परिवहन मंत्री नामदार दादा भुसे यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत वाहनाच्या फिटनेस करता झालेल्या विलंबा करता असलेले प्रतिदिन 50 रुपयांचे शुल्क रद्द केल्याची घोषणा केली आणि रिक्षा चालकांमध्ये एकच आनंदाचे वातावरण निर्माण झाले. वाहतूक महासंघाच्या मौलाली चौक येथील कार्यालयात जल्लोष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ढोलताशाच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत कृती समितीचे नेते कॉम्रेड आडम मास्तर, रियाज सय्यद, सलीम मुल्ला, राजू सिद्गणे, महिपती पवार, बाळू फाळके, अमोल कुलकर्णी, अतिश शिंदे, मोहसिन बागवान, दादाराव ढुरके, चांदसाब मुजावर, जब्बार शेख यांचा भला मोठा हार घालून सत्कार करण्यात आला. उपस्थित रिक्षा चालकांनी एकमेकांना मिठाई भरवत आनंद साजरा केला व या जुलमी कायद्यापासून मुक्त केल्याबद्दल कृती समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. या प्रसंगी आडम मास्टर यांनी आपल्या मनोगतात, आपण सर्वांनी एकजुटीने लढल्याने आजचे हे यश बघत आहोत. कृती समितीने गेले 50 दिवस सदर प्रश्नाचा सतत पाठपुरावा केला आणि रिक्षा चालकांनीही त्यांना साथ दिली. आता कल्याणकारी मंडळ हे आपले पुढील ध्येय असेल. या कल्याणकारी मंडळाच्या स्थापनेकरता असाच यशस्वी संघर्ष आपण करूया, त्याकरता आपण सर्व सहकार्य करावे अशी आशा व्यक्त करून उपस्थित सर्व चालकांचे कृती समितीच्या वतीने आभार मानले. सोलापूर शहरामध्ये 6000 रिक्षा आणि महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 2 ते 2.5 लाख रिक्षा, असं लाखो रिक्षावाल्यांचा फिटनेस संबंधी प्रश्न होता. मुंबईच्या हायकोर्टाने निर्णय देऊन दररोज 50 रुपये दंडाची आकारणी सुरुवात केली होती आणि ही दंडाची आकारणी 2016 पासून म्हणजे जवळजवळ 1.5 लाख रुपये दंड, अशा पद्धतीचं एक जुलमी व्यवस्था महाराष्ट्र शासनाकडनं सुरू होतं. आपल्याला सगळ्याला कल्पना आहे, ते रिक्षा विकलं तरी 20-25 हजार येणार नाही, 1.5 लाख दंड कुठनं भरणार. ही भयानक परिस्थिती असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शहरातल्या माणसांनी जबरदस्त आंदोलन केलं. कुठं मोर्चे झाले, कुठं संप झाला, कुठं धरणे झाले,
कुठं घेराव झाला, परंतु सोलापुरातल्या बहादर रिक्षावाल्यांनी ठरवलं की वारकरीच्या ड्रेसामध्ये जाऊन गनिमी काव्याने पंढरपूरमध्ये मुख्यमंत्र्याला घेराव करू आणि जोपर्यंत शब्द देत नाही तोपर्यंत मागं हटणार नाही अशी भूमिका घेतली. त्यामुळं सरकारने विचार करून विधानसभेमध्ये याला कायमचा स्टे दिलेला आहे, याबद्दल सरकारचाही मी आभारी आहे. आणि महाराष्ट्रामध्ये एक जटिल प्रश्नाचा निर्णय लागल्याबद्दल तमाम रिक्षावाल्यांचं, लढणाऱ्या चालकांचं मी जाहीर अभिनंदन करतो. ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राईम महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.